मला ज्ञान आहे असं म्हणून अहंकार निर्माण होतो आणि या अहंकारातून मुक्त करणारा ज्ञानयोग आहे. मी कर्म केलं, मी डॉक्टर झालो, मी रुग्णांची सेवा केली, मी कीर्तन केली, मी प्रवचना केली, मी अमुक केलं, मी प्रॉपर्टी कमवली, या सर्व कर्मबंधनातून मुक्त करणारा कर्मयोग आहे. काय सांगतो कर्मयोग? मदर पिता अखिला चरिता, जे जे कर्म कराल ते ते मला अर्पण करा, असं नारदीय भक्तिसूत्रामध्ये नारद सांगतात. मद विस्मरणे परम व्याकुळतेती, आणि माझ्या विस्मरणाने परम व्याकुळता निर्माण होणं ती भक्ती. जिथं भगवंतापासून क्षणाचीही विभक्ती नाही, भगवंतापासून क्षणाचाही दुरावा नाही, त्याला विभक्ती असं म्हणतात. त्याला गोंदवलेकर महाराज, ब्रह्मचैतन्य महाराज म्हणतात की अनुसंधान. भगवंताच्या कृपेनं जे सगळं चालू आहे ते सगळं ठीक आहे असं मानणं. शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जिता,